नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पर्यटनासाठी प्रसिद्ध असणारा सिंधुदुर्ग जिल्हा सध्या ड्रग्सचा अड्डा बनलाय. गांजा तस्करांचं मोठं जाळं गोवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमांवर कार्यरत आहे. विशेष म्हणजे उच्चभ्रू कुटुंबातील मुलं गांजाच्या आहारी गेली आहेत. ड्रग्सच्या नशेत अपघातासारख्या अनेक दुर्घटना घडतात. त्यामुळे सिंधुदुर्ग पोलिसांसमोर फार मोठं आव्हान उभं राहिलंय. मालवण तालुक्यातील खाडीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या 10 परप्रांतीय कामगारांवर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत वाळू उपसा होत असल्याच्या तक्रारी महसूल प्रशासनाकडे प्राप्त झाल्या होत्या. खून केल्यानंतर आंबोली घाटात टाकण्यात आलेल्या युवतीचा मृतदेह बाहेर काढण्यात पोलिसांना अखेर यश आलंय. तब्बल 5 तास ही मोहीम राबवण्यात आली. दरम्यान हा मृतदेह उच्चस्तरीय तपासणीसाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलाय. गुटख्याची वाहतूक केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 8 लाखाच्या बोलेरोसह 7.5 लाखांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. गुप्तधन शोधून देण्याचं आमिष दाखवून सावंतवाडी येथील एका महिलेला तब्बल 11 लाखांचा गंडा घालण्यात आलाय. विशेष म्हणजे त्या महिलेनं मंगळसूत्र, मुहूर्त मणी आणि चेन गहाण ठेवून विविध बँकांचं कर्ज काढलं होतं. त्यामुळे विज्ञानाच्या या युगात अंधश्रद्धेला आणखीन एक बळी ठरलाय. मालवणात शुक्रवारी 59 किलो वजनाचा बागळी जातीतील माहूर मासा सापडला. इंग्रजीत स्टिंग प्रजातीतील या माशाला मंतारे असं म्हटलं जातं. यापूर्वी देखील मालवणात 400 ते 500 किलो वजनाचे माहूर मासे सापडले आहेत. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.